गेल्या 4 दिवसांपूर्वी नेवरी येथील येरा नदीत मध्यरात्रीत वाळू तस्करांनी धुमाकूळ घातला होता. तसेच शेळकबावमध्ये वाळूचा टेम्पो पकडून दिल्याने तुंबळ हाणामारी देखील झाली. यातच असे दिसून आले की लोकांना पोलिसाचं भय राहिलं नाही की काय, चोरांना अभय व सर्वसामान्यांना दादागिरी करणारे पोलीस याबाबत आरोप करणाऱ्यांवर कडक कारवाई का करीत नाहीत अशी संपूर्ण तालुक्यात चर्चा सुरू आहे. 4 दिवसापूर्वी नेवरीतील येरा नदी पात्रात वाळूमुळेच वादावादीचा प्रकार घडला. थोडक्यात मोठी मारामारी थांबली. वाळू तस्करांनी चक्क शेतकऱ्यांना मारण्यासाठी गुंडच बोलविले असल्याची माहिती शेतकऱ्यांनी सांगितली. त्यावेळेस वाहन पळवून घेऊन जाताना एका वाहनाचा अपघातही झाला. ड्रायव्हर जागीच जखमी झाला. त्यावेळेस वाळू तस्करांना शेतकऱ्यांनी सूचना दिल्या. वाळू तस्करांनी खराब केलेला रस्ता दुरुस्त करून देण्याचे आश्वासन दिले. यानंतर शेळकबावमध्ये नुकताच घडलेला प्रकार फक्त टेम्पो पकडून दिला म्हणून 2 गटात तुंबळ हाणामारी झाली. यामध्ये संबंधित नेवरी व शेळकबाव येथील सर्कल व तलाठी नक्की करतायत करू काय अशी चर्चा सुरू आहे. मासिक हप्ते या महसुलाला सुरू असल्याची सर्वत्र चर्चा रंगली. हप्ते मिळत असल्यानेच आतापर्यंत पोलीस प्रशासन महसूल प्रशासन यांनी वाळू तस्करांवर मोठी कारवाईचं उदाहरण सांगता येईना. आतापर्यंत वाळू तस्करांमुळेच बरीच घरे उद्ध्वस्त झालेत. एकाच तालुक्यात 4 दिवसाच्या मध्ये हा 2 गावात घडलेला प्रकार वाईट आहे. नक्की याबाबत प्रशासन कधी कारवाई करणार का वारंवार असेच प्रकार सुरूच राहणार. शेळकबाव येथील प्रकारात चिंचली मांगी पोलीस ठाण्यात दोन्ही बाजूनी 16 जणांवर हाणामारी बाबत गुन्हा दाखल झालाय. मात्र परत काही दिवसांनंतर वाळू तस्कर तोंड वर काढतील व पुन्हा वाळूची बेसुमार लूट सुरू होईल. प्रशासन याकडे गांभीर्याने कधी बघणार? सांगलीचे नूतन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी या तालुक्यातील माहिती घेऊन तात्काळ वाळू तस्करीबाबत कडक कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट 7 स्टार न्यूज.